ते ठाकरेंसोबत विश्वासघात झाला असं शंकराचार्य म्हणाले आणि त्यामुळे अभिमुक्तेश्वरानंदांच्या विधानामुळे काहीना पोरसू आल्याची टीका राऊतांनी केली आहे विरोधक शंकराचार्यांनाही खोटं ठरवणार का असा सवाल राऊतांनी केलाय तर निवडणूक जिंकल्यानंतर उद्धव यांनी भाजपशी संबंध तोडले आणि तो विश्वासघात नव्हता का असा पलटवार संजय निरुपम यांनी केला महाप्रमुख बाला ठाकरे ने हिंदुत्व की एक विचारधारा का प्रचार किया जिसका अनुसरण शिवसेना वर्षों तक करती रही 2019 में बाला जी के उसी हिंदुत्व के विचारधारा के आधार पर शिवसेना और भारतीय जनता पार्टी ने साथ साथ चुनाव लड़ा लेकिन उद्धव ठाकरे जी अपनी व्यक्तिगत महत्वाकांक्षा के कारण उस विचार को त्याग करके कांग्रेस और एनसीपी के साथ जाकर सरकार बनाते और मुख्यमंत्री बन जाते हैं क्या यह विश्वासघात नहीं था लेकिन मैं इसके आगे बढ़ के बोलूंगा कि वो अपनी महत्वाकांक्षा की वजह से एक राजनीति कर रहे थे लेकिन बुनियादी तौर पर कहीं ना कहीं विचारों के साथ हिंदुत्व के साथ वो विश्वासघात था उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष प्रमुख विश्वासघात हिंदू धर्म विश्वासघाता फसवणुकी स्थान नहीं हिंदू धर्म असं मत त्यांनी व्यक्त केल्यावरती म्हणजे उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून विश्वासघाताने दूर केलं त्यांचा पक्ष विश्वासघाताने फोडण्यात आला हे आपल्या हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरु शंकराचार्य सांगतात याबाबत काही लोकांच्या पोटामध्ये पोसूळ उठला असेल टीका टिप्पणी केली असेल याचा अर्थ असा आहे की त्यांना हिंदुत्व मान्य नाही